नमस्कार श्रोते हो. कला विश्व शब्द प्रेमींचे या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मी विशाल पाटील उर्फ विशू आपल्यासाठी एक आगळीवेगळी प्रेमकथा घेऊन आलो आहे. कथेचं नाव आहे एक व्हॅलेंटाईन डे असाही. कथेच्या लेखिका आहेत शुभांगी कुमावत. चला तर मित्रांनो, आता कथेला सुरुवात करू. आज ती खूप खुश होती. का नाही होणार? खूप दिवसांनी तो घरी येणार होता. कारण ही तसंच होतं. महिना झाला होता त्याच्याशी बोलून, त्याची विचारपूस करून. खूप आठवण यायची त्याची. पण तो आर्मीत असल्यामुळे त्याची ड्युटी डे नाईट चालूच असायची. भेटणं तर दूरच, पण साधा कॉलही महिना येत नव्हते. पण आज त्याने कॉल करून सांगितले होते तो 2-3 दिवसांनी घरी येणार. लग्नानंतर काही दिवसांनीच तो ड्युटीवर जॉईन झाला होता. एकमेकांसाठी त्यांना खूप कमी वेळ मिळायचा. पण त्याची तिने कधीच तक्रार केली नव्हती. तिला उलट त्याचा अभिमान वाटायचा. त्याच्या भेटीचे सगळे क्षण तिला आठवत होते. ते आठवत ती भूतकाळात गेली. जास्त करून मुलं प्रपोज करतात, पण त्यांच्या बाबतीत वेगळं होतं. 1 वर्षापूर्वी व्हॅलेंटाईन डेला तिने त्याला पूर्ण कॉलनीसमोर प्रपोज केलं होतं. त्याला तिची डेअरिंग आणि त्याच्याप्रती असणाऱ्या प्रेमाची जाणीव तेव्हा झाली होती. त्यांच्या घरच्यांना त्यांच्या नात्याचा काहीच प्रॉब्लेम नव्हता. तिचे वडील आणि त्याचे वडील दोघेही मित्र होते. राहायलाही शेजारीच. त्यांच्या आईलाही ती सून म्हणून पसंत होती. ती म्हणजे हीर. दिसायला गोरीपान, घारे डोळे, गुलाबी ओठ, साजेशी उंची. पाहता क्षणी कोणीही प्रेमात पडावं अशी ती. स्वभावाने नटखट, एकदम बिनधास्त, पण तेवढीच प्रेमळ आणि संस्कारी. तो म्हणजे आदित्य. पिळदार शरीरयष्टी, गव्हाळ रंग, केसांचा आर्मी कट आणि त्याची किलर स्माईल. दोघेही लहानपणापासून मित्र होते. मैत्रीचे रूपांतर कधी प्रेमात झाले त्यांनाही कळलं नाही. प्रेम असूनही त्यांनी कधीच ते व्यक्त केले नाही. अशातच आधीचं आर्मीत सिलेक्शन झालं आणि तो ट्रेनिंगसाठी निघून गेला. हीरला त्याची नेहमी आठवण यायची. अशातच काही दिवस निघून गेले. आधीचं ट्रेनिंग संपलं. तो मेजर पदावर रुजूही झाला. त्याचं घरी येणं कमी झालं होतं. कधी सुट्टीत आला तरी हीरशी दूर राहायचा. कामापुरताच बोलायचा. हीरला त्याचं तुटक वागण्याचा त्रास होत होता. तिला कळत नव्हतं याला अचानक असं काय झालं. तिनं बऱ्याचदा त्याला विचारण्याचा प्रयत्न केला, पण तो नेहमी टाळून निघून जायचा. हीरने ठरवलं काही झालं तरी या गोष्टीचा छडा लावायचा. तो घरी नसताना हीर त्याच्या घरी गेली. काय बाळा, काकूची आठवण येत नाही वाटतं आता. किती दिवसांनी घरी आली, आधीची आई हीरला म्हणाली. तसं नाही ग काकू, सध्या कॉलेज चालू आहे म्हणूनच वेळ भेटत नाही. आणि राहिलं तुझ्या आठवणीचं तर तू माझी जान आहे. तुला विसरून कसं चालेल? हीर आधीच्या आईला मिठी मारत म्हणाली. हो का, बस नाश्ता कर. आधी आत्ताच बाहेर गेला. नाश्ता नको, मी आत्ताच पोहे खाऊन आले. ऋषी कुठे गेला? हीरने आधीच्या आईला विचारलं. ऋषी आधीचा लहान भाऊ आणि हीरचा बेस्ट फ्रेंड. त्याला माहीत होतं हीर आधीवर प्रेम करते. रूममध्ये असेल बघ, आधीची आई हीरला म्हणाली. तशी हीर ऋषीच्या रूममध्ये आली. ऋषी, बोला वहिनीसाहेब, आज कसं दर्शन दिलं या गरीबाला? यावर हीर बोलली, इथं कशात काही नाही. आणि म्हणतो वहिनीसाहेब. इतकेत ऋषी म्हणाला, का ग, काय झालं? यावर हीर अपसेट होत बोलली,
आधी बघ ना, परत आल्यापासून मला नुसता इग्नोर करतोय. बोलायचं झालं तर नीट बोलतही नाही. त्याला काय झालं तेच कळत नाही मला. यावर ऋषी म्हणाला, असं आहे का? मला वाटतं त्याला तिकडे एखादी आर्मी गर्ल तर नाही पटली. लगेच हीर त्याचं बोलणं मध्येच तोडत, ए माकडा, काही काय म्हणतोय? पण खरंच त्याला तिकडे कोणी आवडली तर? यावर ऋषी म्हणतो, अगं बाई, मजाक करतोय. लगेच काय सिरियस होती? मला माहीत आहे त्याला पण तूच आवडती. खरं ना ऋषी? हो ग. मग तो असा का वागतो आहे? यावर ऋषी बोलतो, त्याचा शोध लावू आपण. चल, तो यायच्या आत त्याच्या रूममध्ये बघू काही सापडतं का. पण त्याला न सांगता असं चांगलं नाही ना, हीर बोलली. यावर ऋषी म्हणतो, तू येणार आहे का? हो चल. दोघं आधीच्या रूममध्ये आले. हीर दारावर लक्ष ठेवायला थांबली. ऋषीने पूर्ण रूम शोधली, पण काही सापडलं नाही. शेवटी बेडवरच्या पिलोखाली ऋषीला एक डायरी सापडली. तेवढ्यात बाहेरून आधीचा आवाज आला. तसं त्याने डायरी आपल्या शर्टात लपवली. दोघेही पळत वापस ऋषीच्या रूममध्ये आले. हुश, वाचलो, हीर बोलली. यावर ऋषी बोलतो, हो ना, या डायरीतच नक्कीच काहीतरी असेल. तू घरी जाऊन वाच, नाहीतर दादाला संशय यायचा. हो चल, बाय. हीर घरी जायला निघाली. तिने ऋषीच्या बुकमध्ये डायरी लपवून घेतली. हीर, काकू चल बाय, नंतर येते. आधीची आई, अगं रसमलाई ने, तुला आवडते ना? आत्ताच आधीने आणली बघ. आधी डायनिंग टेबलवर बसून त्यांचं संभाषण ऐकत होता. हीर, नको काकू, मी गोड खाणं सोडून दिले. हीरला माहीत होतं आधीने खास करून तिच्यासाठी रसमलाई आणली होती, पण तो नीट बोलत नव्हता म्हणून तिनेही त्याला धडा शिकवायचं ठरवलं आणि त्याच्याकडे न बघताच ती निघून गेली. आधीला खूप वाईट वाटलं. त्याला माहीत होतं हीरला रसमलाई खायची म्हटलं तरी ती अर्ध्या रात्री तयार होईल, पण आज तिने डायरेक्ट नकार दिला होता. त्याच्याशी बोलायला धडपडणाऱ्या हीरने साधं त्याला बघितलं नव्हतं. मी पण तर तिच्याशी असंच वागलो, मग तिला कसं वाटलं असेल? नाही, ती माझ्यात गुंतली नाही पाहिजे. स्वतःला सावरत आधी रूममध्ये आला. इकडे हीर घरी आली. रूममध्ये येऊन तिने आधीची डायरी वाचायला घेतली. जसजशी डायरी वाचत होती तसतसं तिचे डोळे वाहत होते. तिला हसावं की रडावं हेच कळत नव्हतं. डायरी आधीची असली तरी ती पूर्ण हीरच्या माहितीने भरली होती. हीरला हे आवडतं. हीर हा ड्रेस घातल्यावर परी दिसत होती. आज हीर सोबत खूप फिरलो. तिला रसमलाई खूप आवडती. त्यात तिच्या सगळ्या आवडीनिवडी, त्यांच्या भेटी, तिच्या रूपाचे वर्णन होते. ते वाचून हीर नव्याने स्वतःला भेटत होती. त्यात त्याने तिच्यावरच्या प्रेमाची कबुलीही दिली होती. ते वाचून तर हीर आनंदाने नाचत होती. पण शेवटचं पान वाचून तिला गलबलून आलं. त्यात लिहिलं होतं, हीर, खूप प्रेम करतो तुझ्यावर, पण तुला कधीच सांगू शकणार नाही. माहीत आहे तू ही माझ्यावर तेवढंच प्रेम करते आणि माझ्या भावना सांगण्याची वाट पाहत आहे. पण सॉरी हीर, मी तुला कधीच सांगू शकणार नाही माझं किती प्रेम आहे तुझ्यावर. तुला माहीत आहे, जेव्हा तू रसमलाईसाठी हट्ट करायची, हक्काने मला घेऊन फिरायला न्यायची, ऋषीसोबत मिळून माझी खोडी काढायची, मी चिडल्यावर रुसून बसायची, तुझ्या त्या प्रत्येक निरागस रूपावर मी आणखीनच तुझ्या प्रेमात पडायचो. तुझा रुसवा काढणं, तुला हसवणं, माझी सगळी दुनियाच तुझ्याभोवती फिरायची. पण जेव्हा वास्तव लक्षात आलं, जणू माझं सगळंच हिरवल्यासारखं झालं.
माझ्या प्रोफेशनमुळे मी तुला कधीच वेळ देऊ शकणार नाही. माझं आयुष्य किती दिवसाचं आहे हे सुद्धा माहीत नाही. कधी दुश्मनाची गोळी काळी चिरून जाईल, कोणता दिवस आयुष्यातला शेवटचा दिवस असेल सांगता येत नाही. एवढं सगळं माहीत असून माझ्यासोबत तुझा जीव पणाला लावणे मला कधीच शक्य होणार नाही. पण एवढं नक्की सांगेल, तू नाही तर या आधीच्या आयुष्यात कोणीच येणार नाही. माहीत आहे मी इग्नोर केल्याचा तुला त्रास होईल, पण काही दिवसांनी तू तुझ्या आयुष्यात सुखी होशील. जमलं तर या प्रेमवेड्याला माफ कर. आय लव्ह यू हीर. आय लव्ह यू अंटिल माय लास्ट ब्रीथ. हे वाचून तिचे अश्रू थांबत नव्हते. तेवढ्यात तिचे बाबा तिथे आले. त्यांनी तिला रडताना पाहिले. बाळा, काय झालं? कुणी काही बोललं का? हीरचे बाबा हीरला म्हणाले. तसं तिने ती डायरी आपल्या बाबांच्या हाती दिली. तिचे बाबा फ्री विचारांचे होते. ते मुलांना बंधनात ठेवण्याच्या विरुद्ध होते. त्यामुळेच हीरचे ते बेस्टी होते. त्यांनी डायरी वाचायला घेतली तसं त्यांचेही डोळे भरून आले. कुणी आपल्या मुलीवर जीवापाड प्रेम करतं हे बघूनच ते सुखावले. त्याचं बरोबर आहे बाळा. त्याच्या आयुष्याचा भरोसा नाही. तुझ्या पुढे अख्खं लाईफ आहे. हीरचे बाबा हीरला समजावत होते. बाबा, मला सांगा, प्रत्येकाला एक ना एक दिवस मरायचंच आहे. काहींची वेळ आज येते तर काहींची उद्या. मग त्यामुळं आपण घाबरून जायचं का? तो तर भारत मातेसाठी लढतो. मी ठरवलंय, जेवढं आयुष्य मला देवानं दिलंय मी त्याच्यासोबतच जगणार. पण तू माझी साथ देशील तरच. हीर बाबांशी बोलत होती. आय एम प्राऊड ऑफ यू माय एंजल. तू काहीही निर्णय घे, मी तुझ्यासोबत आहे. हीरचे बाबा. थँक्यू बाबा. बघच त्याला कसं सरळ करते. हीरने ऋषीला भेटून सगळी हकीकत त्याला सांगितली. त्यालाही आपल्या भावाच्या प्रेमावर अभिमान वाटला. त्यानंतर हीरने त्याला एक प्लॅन सांगितला. तो तयारही झाला. काही दिवसांनी व्हॅलेंटाईन डे होता. तेव्हा तो प्लॅन एक्झिक्यूट करणार होते. मधले दिवस असेच गेले. जेव्हा आधी समोर यायचा, हीर त्याला इग्नोर करायची. बिचारा, आधी खूप वाईट वाटायचं त्याला. पण सुरुवात त्यानेच केली होती. आज तो दिवस होता ज्याची हीर वाट बघत होती. व्हॅलेंटाईन डे असल्यामुळे रात्री कॉलनीत प्रोग्राम ठेवला होता. सगळे मॅरिड कपल एकत्र जमले होते. आधी मात्र आज घराबाहेरच आला नव्हता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. दादा, दादा, लवकर बाहेर ये. हीर चक्कर येऊन पडली आहे. एवढं बोलून कॉल कट झाला. तसा तो पळतच बाहेर आला. सगळीकडे अंधारच अंधार होता. त्याने आवाज दिला, हीर, हीर. तसे सगळे लाईट्स लागले. समोर हीर गुलाब घेऊन गुडघ्यावर बसली होती. त्याने तिला ओढून घट्ट मिठी मारली. पण लक्षात येताच तो दूर झाला. हीर पुन्हा खाली बसली. जेव्हा जेव्हा तुला बघते तेव्हा तेव्हा तुझ्या प्रेमात पडते. तुझं हसणं, तुझं रुसणं, मी तुला मनवणं, सगळंच मला खूप आवडतं. मला माझं पूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवायचं आहे. आय लव्ह यू आदी. डू यू? आधी शॉक होतो, त्यापेक्षाही जास्त खुश. पण परिस्थितीची जाणीव त्याला होती. आय एम सॉरी हीर. त्याने तिला उभं केलं. मी नेहमी तुला माझी चांगली मैत्रीण मानलं. माझ्या मनात तुझ्याविषयी दुसरं काहीच नाही आहे. असं म्हणत असताना त्याचं हृदय पिळवटून निघत होतं. कसेबसे अश्रू सावरत तो तिथून निघाला होता की अंशूचे शब्द ऐकून तो थांबला. अंशूने त्याच्या डायरीचं लास्टचं पान वाचायला लागली. तसं त्याच्यासहित उपस्थित असलेले सगळ्यांचेच डोळे पाणावले. तू मला फक्त मैत्रीण मानतो ना? मग
तुझ्या डायरीत तुझ्याविषयी सोडून सगळं माझ्याविषयीच का लिहिलंय? सांग ना. हे अक्षर पण तुझंच आहे ना? आता हीरसुद्धा रडायला लागली होती. माहिती आहे मला, तुझी लाईफ सोपी नाही आहे. तुला मरणाला कधीही समोर जावं लागेल. पण मरण कधी कुणाला चुकलंय का? तुझ्या देशाप्रती असणाऱ्या कर्तव्याची जाणीव आहे मला. मी कधीच तुझ्या आणि तुझ्या कर्तव्यामध्ये येणार नाही. पण एक मात्र नक्की सांगते, तुझ्याशिवाय हीर कधीच कुणावर प्रेम करणार नाही. जमलंच तर शहीद सैनिकाची पत्नी म्हणून मानाने जगेल. पण तू नाही तर कुणीच नाही. तू असा विचार का करतो? तुला काही झालं तर मरण देवाच्या हातात असतं. काय माहीत तुझ्या आधी माझं लिहिलं असेल मग. हीर असं म्हणताच आधीने तिच्या ओठांवर बोट ठेवलं आणि तिला घट्ट मिठी मारली. त्या मिठीत फक्त त्याचं तिच्यावर असलेलं प्रेम होतं. जमलेले सगळे ते दृश्य बघून भावूक झाले होते. काही वेळाने त्याने तिला दूर केलं. सॉरी हीर, खूप त्रास दिला ना मी तुला. पण यानंतर कधीच तुझ्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. अँड आय लव्ह यू टू हीर. हे आधीचे बोल ऐकताच उपस्थितांनी टाळ्या वाजवल्या. आईबाबांना तर आपल्या मुलांचा खूप अभिमान वाटत होता. इश्क इश्क में बड़ा ही फर्क होता है साहब. इश्क इश्क में बड़ा ही फर्क होता है साहब. एक इश्क महबूब पे जिंदगी लुटाता है. एक इश्क महबूब पे जिंदगी लुटाता है तो दूसरा इश्क उन शहीदों का. तो दूसरा इश्क उन शहीदों का जो भारत माँ पे जान लौटाता है. जो भारत माँ पे जान लौटाता है. यहाँ पे बिक जाते हैं कई गुलाब बाजारों में, तो वहाँ पे खून से माँ की मोहब्बत के कर्ज उतारे जाते हैं. खुश नसीब होते हैं वतन से मोहब्बत करने वाले. खुश नसीब होते हैं वतन से मोहब्बत करने वाले, जो मर कर भी अमर कहलाते हैं. जो मर कर भी अमर कहलाते हैं. तर श्रोते हो, ही होती शुभांगी कुमावत लिखित एक व्हॅलेंटाईन डे असा ही प्रेमकथा. आपणाला ही प्रेमकथा कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की कळवा. तसेच आपणाला ही प्रेमकथा आवडल्यास लाईक करून आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका. तसेच आमचे कलाविश्व शब्दप्रेमींचे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.